कैलासीच्या महादेवाची काय मंतरली काय मंतरली काय युद्धाच्या द्वंद्वाच्या मध्यंतरी येणारी कोणास तू मोहिनी मोहिनी फार दूरवरून तुम्ही पराक्रम पाहिले शेवटी पराक्रमी व्यक्ती कोण बरा आणि म्हणूनच मोहिनी माझी विचारपूस करण्यासाठी तुझी बाधा पडली ज्यानं देवतांची दानादान उडविली ते देवता पाठीला पाय लावून पडतात तोच धनुसम्राट वासून तुझ्या नेत्रासमोर आहे सुंदर छान नाही मोहिनी तुला पाहता क्षणी मला सुद्धा असं वाटू लागलं माझी सहचारिणी तुला बनवावी तुला आदर देण्याच्या महत् उद्देशानं माझी पावलं मी इथवर थांबविली काय ग वाटत नाही अहो सुंदर स्त्री दिसल्यानंतर सारांनाच वाटतं तुझ्यासाठी